नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मला वाटतं दिवाळी सगळ्यांची अतिशय मजेशीर गेलेली असेल. दिवाळी संपलेली आहे आणि मला वाटतं आता परत एकदा आपण सगळेजण होऊ घातलेल्या परीक्षेच्या संदर्भात अभ्यास करणं, त्याविषयी चर्चा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज मी तुम्हाला प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 2 दॅट इज S4 या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 2 यावरती आधारित आतापर्यंत मी 2 व्हिडिओ युनिट नंबर 1 वरती या ठिकाणी आपल्यासाठी तयार केलेले आहेत आणि ते अपलोड पण केलेले आहेत. युनिट नंबर 1 प्रोफिशियन्सी इन रीडिंग यामध्ये जे 5 महत्वाचे सब स्किल्स आहेत, त्या 5 सब स्किल्स पैकी पहिल्या 2 सब स्किल्स वरती या ठिकाणी व्हिडिओ दिलेले आहेत. मी तुम्हाला स्क्रीन शेअरिंग करतो सो दॅट यू कॅन गेट द डिटेल. तर युनिट नंबर 1 proficiency in reading skill, the 10 marks are allotted for it. आणि यामधला पहिले 2 व्हिडिओ म्हणजे या युनिट मध्ये एक साधारणतः हे 5 सब स्किल्स आहेत. त्यापैकी पहिलं जे आहे प्रोसेस ऑफ रीडिंग यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्यानंतर फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग यावरती पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि आज मी तुम्हाला टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रीडिंग यावरती आधारित या ठिकाणी आपण चर्चा करतोय आणि हाही व्हिडिओ लगेचच युट्यूबवरती अपलोड होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की एक साधारणतः हे जे काही सेशन्स मी या ठिकाणी घेतोय याची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला ऑलरेडी पहिल्या प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये सांगितलेली आहे की जून 2018 ते मे 2022 या दरम्यान जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते होते आणि येऊ घातलेल्या परीक्षेमध्ये साधारणतः संभाव्य प्रश्न कोणते येऊ शकतील या संदर्भात आपण या ठिकाणी डिटेल माहिती पाहतोय. मी सब स्किल्स वरती म्हणजे जर याच्यामध्ये 5 सब स्किल्स असेल तर याच्यावरती आधारित 5 व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे आणि या पूर्ण चॅप्टर युनिट मध्ये कोणत्या भागावरती जास्त भर देणं आवश्यक आहे हे आपण गोष्टी मी त्यावेळेस सांगत चाललेलो आहे. चला तर मित्रांनो, आज युनिट नंबर 1 मधला 1.3 दॅट इज द टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रीडिंग यावरती आधारित आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर डिफरंट टाइप्स ऑफ रीडिंग यामध्ये एक साधारणतः 8 ते 10 मुद्द्यांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. यामध्ये पहिला येतो रीडिंग फ्लुएन्सी, 2 नंबर व्हॉइस मॉड्युलेशन, नंबर 3 पिच, नंबर 4 इंटोनेशन, नंबर 5 एक्सप्रेशन, नंबर 6 मीनिंगफुल चंक्स, नंबर 7 pauses, नंबर 8 stress, number 9 normally stressed word, number 10 normally not stressed word, and the last one is comprehension. So these are 11 to 12 points which are very important when you think about reading with fluency. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, रीडिंग विथ फ्लुएन्सी असा कीवर्ड्स तुम्ही लक्षात ठेवायचा आणि मग त्या कीवर्ड्सला आधारित हे सगळे मुद्दे या ठिकाणी आपण विचारात घेणार आहोत. चला तर पाहूया जून 2018 ते मे 2022 पर्यंत विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते होते.
आपण 1.3चा या ठिकाणी फक्त विचार करणार आहोत. त्यामुळे हे जे काही सगळे प्रश्न दिलेले आहेत 6 प्रश्न हे फक्त आणि फक्त 1.3 वरती आधारित विचारले गेलेले होते. ओके, त्यामुळे त्याच प्रश्नांचा मी या ठिकाणी विचार केलेला आहे. मित्रांनो, क्वेश्चन नंबर 1, व्हॉट इज मीन बाय मिनिंगफुल चंक्स? जून 2018ला प्रश्न विचारलाय, 2 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. नंबर 2, हाउ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स? जून 2018लाच 4 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर हाउ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स? सेम क्वेश्चन नोव्हेंबर 2018ला 4 मार्कासाठी विचारला गेलेला होता. त्यानंतर नंबर 4, which points will you consider while developing reading with fluency? जून 19ला 3 मार्कासाठी हा प्रश्न विचारला गेलेला होता. नंबर 5, राईट अ शॉर्ट नोट ऑन इंटोनेशन्स. जानेवारी 2021ला 2 मार्कासाठी हा प्रश्न विचारला गेलेला होता. आणि शेवटचा म्हणजे मागच्या वर्षी मे 2022ला 2 मार्कासाठी विचारलेला गेलेला प्रश्न, हाउ इज व्हॉइस मॉड्युलेशन इम्पॉर्टन्स टू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी इन स्टुडंट्स? हा एक 2 मार्कासाठी विचारला गेलेला प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट विचारात घ्यायची, ती म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत. 3 प्रश्न या ठिकाणी वेगवेगळे आहेत फक्त. म्हणजे क्वेश्चन नंबर 1 पाहिला, व्हॉट इज मीन बाय मिनिंगफुल चंक्स, आणि प्रश्न क्रमांक 5 आणि प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 5 आहे राईट अ शॉर्ट नोट ऑन इंटोनेशन्स, आणि नंबर 6वा प्रश्न होता हाउ इज व्हॉइस मॉड्युलेशन इम्पॉर्टंट टू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी इन स्टुडंट्स. हे 3 प्रश्न जर सोडले तर मधले 3 जे प्रश्न आहेत ते तिन्ही सारखेच प्रश्न आहेत. म्हणजे प्रश्न क्रमांक 2, हाउ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स, आणि प्रश्न क्रमांक 3, हाउ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स. बोथ क्वेश्चन्स आर वन अँड द सेम. दोन्ही 4 मार्काला प्रश्न विचारलेत. आणि 4 नंबरचा जो प्रश्न आहे, विच पॉइंट्स विल यू कन्सिडर व्हाईल डेव्हलपिंग रीडिंग विथ फ्लुएन्सी, हा चौथाही प्रश्न दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नांच्या सारखाच आहे. फक्त प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारला गेलेला आहे. मात्र त्याचं उत्तर हे प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3चं जे असेल तेच प्रश्न क्रमांक 4चं पण उत्तर असणार आहे. प्रश्नांचं वेटेज थोडं मागे पुढे दिलं. इथे 3 मार्काला प्रश्न विचारलाय. लेट इट बी, डोंट वरी अबाउट दॅट. आता प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 5 आणि प्रश्न क्रमांक 6 यामध्ये प्रश्न क्रमांक 1 मध्ये मिनिंगफुल चंक्स विचारलाय, प्रश्न क्रमांक 6 मध्ये इंटोनेशन वरती प्रश्न विचारलाय, आणि प्रश्न क्रमांक 6 मध्ये व्हॉइस मॉड्युलेशन वरती प्रश्न विचारलाय. तर मित्रांनो, हे तिन्ही मुद्दे जे आहेत, मिनिंगफुल चंक्स, इंटोनेशन्स आणि व्हॉइस मॉड्युलेशन, हे काय आहेत? तर हे तिन्ही मुद्दे डेव्हलपिंग रीडिंग फ्लुएन्सी यावरती आधारित आहेत. ओके, म्हणजे जर तुम्ही डेव्हलपिंग रीडिंग फ्लुएन्सी, रीडिंग विथ फ्लुएन्सी हा जर एक प्रश्न तयार करून ठेवला तर या सगळ्या 6 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिता येतील. लक्षात येते ना प्रत्येकाच्या मी काय बोलतोय ते? म्हणजे या वर्षी जर परीक्षकांनी प्रश्न टाकला, सॉरी, प्रश्नपत्रिकेमध्ये जर प्रश्न येण्याची जर शक्यता असेल, तर मी असं म्हणेल की 2021ला जो प्रश्न टाकला होता शॉर्ट नोट ऑन इंटोनेशन, आणि 2022ला मे 2022ला जो प्रश्न टाकलेला होता व्हॉइस मॉड्युलेशन, तुम्हाला मी मागे पण ही गोष्ट क्लिअर केलेली आहे मित्रांनो, की मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला प्रश्न हा लगेच पुढच्या वेळेस विचारला जात नाही. म्हणून व्हॉइस मॉड्युलेशन वरती तर मला वाटतं शक्यता कमी आहे प्रश्न विचारायची. ओके,
जानेवारी 2021 ला इंटोनेशन वरती प्रश्न विचारलाय. माझं थोडं जास्त लक्ष हे प्रश्न क्रमांक 2, 3 आणि 4 वरती जाते, कारण 10 मार्काला हे पूर्णपणे युनिट आहे. आणि मला शक्यता अशी वाटते की प्रश्न जर आला तर तो हाऊ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स, 4 मार्काला प्रश्न येऊ शकतील, किंवा विच पॉइंट्स विल यू कन्सिडर व्हाईल डेव्हलपिंग रीडिंग विथ फ्लुएन्सी, 3 मार्काला प्रश्न इथे विचारलेला आहे. अशा पण पद्धती येऊ शकेल. मी त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो मित्रांनो. जून 2018 ला पहिला पेपर झाला, मे 2022 ला शेवटचा पेपर झाला. प्रत्येक पेपरमध्ये यावरती आधारित प्रश्न विचारला गेलेला आहे. बरोबर आहे, प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी पण प्रश्न येण्याची शक्यता आहे याच्यावरती. मग आपल्याला काय करायचंय की असा प्रश्न तयार करून ठेवायचा की जर शॉर्ट नोटला विचारला 2 मार्काला प्रश्न, किंवा 3 मार्काला विचारला, किंवा 4 मार्काला विचारला, तर त्याचं उत्तर तुम्हाला लिहिता आलंच पाहिजे. ओके. मग मी असं म्हणेन, डेव्हलपिंग रीडिंग विथ फ्लुएन्सी यावरती आधारित जे काही 10-11 मुद्दे आहेत, त्या सगळ्यांचा जर विचार केला तर त्याच्यापैकीच कोणता ना कोणता तरी एक प्रश्न येणार आहे. म्हणजे जर 4 मार्काला प्रश्न आला तर ऍटलिस्ट यू हॅव टू राईट द 4 सब पॉइंट्स. बरोबर आहे. 4 मार्काला प्रश्न विचारला तर 4 मुद्दे तुम्हाला लिहायचे विथ डिटेल्स. जर 2 मार्काला प्रश्न विचारला तर जे काय 11 मुद्दे आहेत त्या 11 पैकी कोणताही एक मुद्दा डिटेल्स लिहायचा आहे तुम्हाला. म्हणजे जसा इथे प्रश्न विचारलाय, व्हॉट इज मीन्ड बाय मिनिंगफुल चंक्स, हा 2 मार्काला प्रश्न विचारलाय. मिनिंगफुल चंक्स काय आहे, तर डेव्हलपिंग एक पॉइंट्स आहे, डेव्हलपिंग रीडिंग विथ फ्लुएन्सीचा एक पॉइंट आहे. जसा मिनिंगफुल चंक्स एक पॉइंट आहे, तसाच इंटोनेशन पण एक त्याच्यातला मुद्दा आहे, व्हॉइस मॉड्युलेशन पण त्याच्यातलाच एक मुद्दा आहे, स्ट्रेस आहे, इंटोनेशन्स आहेत, पॉजेस आहेत, एक्सप्रेशन्स आहेत, स्ट्रेस आहे, हे सगळे मुद्दे त्याच्यातलेच आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की हे जे काय 10 ते 11 मुद्दे आहेत त्याच्यापैकी आपण एक 5 ते 6 मुद्दे फोकसिंग करणार आहोत की जे परीक्षेला येऊ शकतील. बरोबर. आता मी परत मागे जातो एक, कारण इथे मुद्दे तुम्हाला लक्षात येतील ते. बरोबर. आता आपलं ठरलं काय, रीडिंग विथ फ्लुएन्सी हे कीवर्ड्सला आधारित जर या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असेल तर आपल्याला कोणकोणते मुद्दे विचारात घ्यायचे. हे 11 मुद्दे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात. त्याच्यामध्ये रीडिंग फ्लुएन्सी आहे, व्हॉइस मॉड्युलेशन आहे, पीच आहे, इंटोनेशन आहे, एक्सप्रेशन्स आहे, मिनिंगफुल चंक्स आहेत, पॉजेस आहेत, स्ट्रेस आहे, नॉर्मली ट्रेस वर्ड आहेत, नॉर्मली नॉट स्ट्रेस वर्ड आहेत, आणि कॉम्प्रिहेन्शन आहे. हे जे काय 11 मुद्दे आहेत तर याच्यापैकी कोणते आपण 4 किंवा 5 करून ठेवणार आहोत. आता ते कोणते करायचे ते पण आपल्याला लक्षात ठेवायचे ना मित्रांनो. कारण का, तर जर 2 मार्काला आला तर याच्यापैकी कोणताही एक विचारला जाईल. जर 3 मार्काला आला तर याच्यापैकी कोणतेही 3 लिहायचे तुम्हाला. आणि जर 4 मार्काला प्रश्न आला तर याच्यापैकी कोणतेही 4 लिहायचे तुम्हाला. बरोबर आहे. म्हणजे जर आपण 4 ते 5 मुद्दे याच्यातले करून ठेवले तर टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी याच्यावरती कोणताही प्रश्न आला तर मला वाटतं तुम्हाला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. बरोबर. मग 2022 ला एक प्रश्न विचारला होता. कशावरती प्रश्न विचारलाय परत एकदा दाखवतो तुम्हाला. व्हॉइस मॉड्युलेशन वरती 2022 ला प्रश्न विचारलाय. म्हणजे व्हॉइस मॉड्युलेशन यावर्षी येण्याची काही शक्यता नाही. बरोबर. 2021 ला इंटोनेशन वरती प्रश्न विचारलाय. बरोबर. त्यामुळे कदाचित इंटोनेशन वरती पण प्रश्न येण्याची शक्यता कमी असेल असं मला वाटतं. पण तरी पण आपण त्याला सोडणार नाही, तो पण करून ठेवणार आहे. मग जर व्हॉइस मॉड्युलेशन जर काढून टाकलं आपण याच्यातला, कारण त्याच्यावरती प्रश्न येणार नाहीये, आता उरलेले कोणते त्याच्यातले आपले क्रमवारीता ठरवू आपण.
आता त्याच्यातली क्रमवारीता एक पहिल्यांदा ठरवायची. ओके, पहिला ठरवणार मी मला वाटतं तसं पहिलं स्ट्रेस वरती मी क्रमवारीता देईल. म्हणजे जर याच्यातला अभ्यास करायचा असेल कोणत्याही 5 यांचा तर पहिला मी स्ट्रेस घेईन. बरं, 2 नंबरला मी घेईल पिच, 3 नंबरला घेईल फ्लुएन्सी, 4 नंबरला घेईल मी इंटोनेशन्स, 5 नंबरला घेईल मी पॉजेस, ओके, आणि 6 नंबरला घेईल नॉर्मली स्ट्रेस वर्ड आणि नॉर्मली नॉट स्ट्रेस वर्ड. परत एकदा पहा, स्ट्रेस, त्यानंतर पीच, त्यानंतर फ्लुएन्सी, त्यानंतर इंटोनेशन, नंतर पॉजेस आणि नॉर्मली स्ट्रेस आणि नॉर्मली नॉट स्ट्रेस वर्ड. हे जरी हे करून ठेवले तुम्ही 5-6 जर करून ठेवले तर मित्रांनो यावरती आधारित कोणताही प्रश्नाचं उत्तर लिहायला तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही. पण कमीत कमी लक्षात ठेवा, कमीत कमी 4 ते 5 हे तुम्हाला फिक्स करून ठेवायचे. मग आता याच्यापैकी कोणताही प्रश्न आला, हा मिनिंगफुल चंक्सला पण थोडा द्या तुम्ही, भर द्या. 5 ते 6 करून ठेवा तुम्ही, त्याच्यामध्ये मिनिंगफुल चंक्स पण घ्या. म्हणजे अशा पद्धतीने कोणताही प्रश्न आला, रीडिंग विथ फ्लुएन्सी वरती कोणताही प्रश्न आला तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. ओके, चला तर मग आपण असा जर प्रश्न कोणताही विचारला तर त्याचे उत्तर काय असतील ते. मग आता हे प्रश्न लिहिलेत पहा. हाऊ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स. जानेवारी 2018ला 4 मार्काला प्रश्न आलाय. हाऊ विल यू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी ऑफ युअर स्टुडंट्स. नोव्हेंबर 2018ला 4 मार्कासाठी प्रश्न आलाय. आणि विच पॉइंट्स विल यू कन्सिडर व्हाईल डेव्हलपिंग रीडिंग विथ फ्लुएन्सी. जानेवारी 19ला 3 मार्कासाठी प्रश्न आलाय. सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या ठिकाणी डिटेल पाहूया. आता व्हेरियस वेज टू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी. आता रीडिंग, ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज द कॉन्सेप्ट ऑफ रीडिंग फ्लुएन्सी. रीडिंग फ्लुएन्सीची कॉन्सेप्ट थोडी समजून घ्या. इट्स नॉट डिफिकल्ट ॲट ऑल. आता फ्लुएन्सी म्हणजे काय रे? फ्लुएन्सी पहिलाच शब्द आलेला आहे तिथे. फ्लुएन्सी म्हणजे काय? मी ज्यावेळेस इंग्रजी भाषा बोलत असेल ना तर मी बोलताना कुठे थांबता कामा नाही. म्हणजे पॉजेस, नो डाऊट पॉजेस इम्पॉर्टंट आहेत, पॉजेस घेणं गरजेचं आहे, परंतु अडखळता कामा नाही. बोलताना हा शब्द आठवत नाही, मग मी काय बोललं पाहिजे, स्ट्रक्चर मला जमत नसेल फ्रेम करायला, मग थांबलो मी तिथे, असं होतं कामा नये. फ्लुएन्सी म्हणजे काय? विदाउट स्टॉपिंग आय कॅन कंटिन्यू द नेक्स्ट लाईन. राईट. मग रिडिंग फ्लुएन्सी म्हणजे काय? तर ज्यावेळेस मी एखादा पॅराग्राफ वाचत असेल त्यावेळेस पॅराग्राफ वाचताना मी कुठल्याही शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन करताना थांबणार नाही. एखाद्या शब्दाचा उच्चार अवघड होणार नाही मला. माझं स्ट्रेस इंटोनेशन पॅटर्न व्यवस्थित असेल, माझे फेशियल एक्सप्रेशन्स व्यवस्थित असतील, माझ्या शब्दांच्या अरो अवरो म्हणजे स्ट्रेस इंटोनेशन पॅटर्न योग्य पद्धतीने वापरलेला असेल. सो इट कम्स इन द फॉर्म ऑफ फ्लुएन्सी. फ्लुएन्सी मध्ये या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी विचार करावा लागतो. ओके, तर याच्यातले जे काही 10-11 मुद्दे आहेत त्याचा आपण एक एक विचार करणार आहोत. द फर्स्ट वे टू डेव्हलप रीडिंग फ्लुएन्सी इज फ्लुएन्सी. व्हॉट इज फ्लुएन्सी? The quality of being able to speak or write a language, especially a foreign language, easily and well. पुढे महत्वाचं वाक्य. Reading fluency is the ability to read accurately, smoothly, and with expressions. Fluency is important because it builds a bridge between word recognition and comprehension. It allows students time to focus on what the text is saying. Yes. आता फ्लुएन्सी म्हणजे काय मित्रांनो?
ॲबिलिटी टू रीड ॲक्युरेटली स्मूथली विथ एक्सप्रेशन्स. ज्यावेळेस वाचतो ना ते ॲक्युरेटली वाचलं पाहिजे, एकदम व्यवस्थित, चुकता कामा नाही. स्मूथली म्हणजे काय, म्हणजे व्यवस्थित पद्धतीने त्याच्यामध्ये आरोह अवरोह सगळ्या पद्धतीचा वापर करेल अँड विथ एक्सप्रेशन्स. आणि माझी बॉडी लँग्वेज त्या पद्धतीने असेल, फेशियल, मोस्टली फेशियल एक्सप्रेशन्स असतील. Fluency is important because it builds a bridge between word recognition and comprehension. Yes. ज्यावेळेस लाऊड रिडिंग करत असेल, एस्पेशली ह्या सगळ्या गोष्टी लाऊड रिडिंग साठी आहे. ज्यावेळेस ते लाऊड रिडिंग करत असेल त्यावेळेस, किंवा समटाइम्स इट माइट बी अ सायलेंटली करत असेल त्यावेळेस रेकग्निशन ऑफ वर्ड, शब्दांचं रेकग्निशन मला माहिती असणं गरजेचं आहे विथ अँड द कॉम्प्रिहेन्शन, आणि त्याचं मिनिंग पण मला कळालं पाहिजे. आणि ज्यावेळेस शब्दाचं रेकग्निशन आणि मिनिंग त्यावेळेस कळेल, तर डेफिनेटली एक्सप्रेशन्स विल बी ऑन माय फेस. ओके. आणि इट अलाउज स्टुडंट्स टाइम टू फोकस ऑन व्हॉट द टेक्स्ट इज सेइंग. म्हणजे तो शब्द काय म्हणतोय हे विद्यार्थ्यांना इथे कळून जातं. सो इट्स रिलेटेड अबाउट द फ्लुएन्सी. म्हणजे जर फ्लुएन्सी तुम्हाला विचारलं परीक्षेमध्ये, तर ऍटलीस्ट यू हॅव टू राईट 5 to 6 सेंटेन्सेस दॅर. नेक्स्ट वन, व्हॉइस मॉड्युलेशन, जो मागच्या वर्षी प्रश्न येऊन गेलेला आहे याच्यामध्ये. ओके. व्हॉट इज व्हॉइस मॉड्युलेशन? Change the quality of our voice just to create proper effect by making our voice louder, lower and softer. Change the quality of our voice. म्हणजे आपण बोलताना ना आपला आवाज आपण काय करत असतो, तर त्याची क्वालिटी बदलत असतो. का बरं? टू क्रिएट अ प्रॉपर इफेक्ट. त्या शब्दाचा, त्या वाक्याचा इफेक्ट प्रॉपर इतरांना यावा म्हणून कधी तो शब्द, कधी ते वाक्य आपण अतिशय लाउडर वाचत असतो, किंवा कधीतरी अतिशय लोअर वाचत असतो, किंवा एकदम सॉफ्ट मध्ये वाचत असतो. दॅट इज कॉल्ड द व्हॉइस मॉड्युलेशन. इट मीन्स टर्निंग द पिच और टोन ऑफ द व्हॉइस so that the message is communicated across clearly and well understood by the audience. म्हणजे व्हॉइस मॉड्युलेशन मध्ये जे काही पिच मध्ये आपण व्हेरिएशन्स करतो, याचा एक अर्थ असतो की ऑडियन्स आर देअर टू लिसन यू अँड दे शुड गेट द प्रॉपर मीनिंग when you say something, when you read something. Okay, so it's about the voice modulation. So at least you have to write these sentences there. Okay, the third important point is pitch. So what is pitch? So pitch refers to the highness or the lowness of the voice. आवाज उंच किंवा कमी करणं, हाय किंवा लो. इट इज सिमिलर टू पिच ऑन द म्युझिकल स्केल. म्हणजे ज्यावेळेस आपण संगीतामध्ये म्युझिक ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस समटाइम्स यू नो दॅट समटाइम्स वी हॅव टू मेक अ हाय voice, sometimes we have to make a very low voice. And it is said that higher pitches are usually associated with the female voices. स्त्रियांच्या आवाजामध्ये हाय पिचेस आपल्याला दिसून येतात, while lower pitches are associated with the male voices. It's a general statement. Sorry, it's not a universal truth, but it's said. Okay, so high, flat or low sound, that is called the pitch. Okay, next, number 4, intonations. मित्रांनो हे सगळं तुम्हाला माहिती आहे की the rise and the fall in the pitch is called the intonation. This is the definition of intonation. Variations in the pitch. आता ते pitch आणि intonations मध्ये थोडं साम्य पण आहे मित्रांनो. Try to understand all these things. When the pitches are used in a sentence, that is called the intonations. म्हणजे हाय पिच असेल, तो लो पिच असेल, हे ज्यावेळेस वाक्यामध्ये वापरले जातात त्यावेळेस त्याला इंटोनेशन असं आपण म्हणतो. अँड सो वी हॅव द 3 to 4 टाइप्स ऑफ इंटोनेशन्स दॅट. पण आपल्याला डीएडच्या अभ्यासक्रमामध्ये 2च इंटोनेशन्स दिलेले. द टाइप्स ऑफ इंटोनेशन, फॉलिंग इंटोनेशन, रायझिंग इंटोनेशन. मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला फर्स्ट इयरला पण होतं F4 मध्ये हाच विषय होता, इंटोनेशन स्ट्रेस. तोच भाग या ठिकाणी परत एकदा आलेला आहे, रिपिटेशन ऑफ द सेम थिंग.
बट दिस इज रिलेटेड अबाउट रीडिंग फ्लुएन्सी. मग फॉलिंग इंटोनेशनचं एखादं उदाहरण तुमच्याजवळ असू द्या, एखादं स्टेटमेंट घ्या सो दॅट देअर इज अ फॉल इन द ॲट द एंड. रायझिंग इंटोनेशनचं एखादं घ्या, क्वेश्चन टॅगचं घ्या एखादं, किंवा WH टाईप सॉरी व्हर्बल टाईपचं घ्या. रायझिंग इंटोनेशन इज युज्ड इन अ व्हर्बल क्वेश्चन. राईट द एक्झाम्पल्स द्या. ओके, सो द फोर्थ वन इज इंटोनेशन. हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती जास्त भर देत नाही. नेक्स्ट वन इज एक्सप्रेशन्स. आता एक्सप्रेशन्स म्हणजे काय? ट्राय टू अंडरस्टँड. आवर फिलिंग्स, इमोशन्स, आयडियाज, thoughts are seen on our facial movements and gestures. When we read something, remember that whatever the context is there, whatever the theme is there, it is always shown in our face. म्हणजे हे झालं पाहिजे वाचताना. जो मिनिंग वाक्यामध्ये असेल तो मिनिंग आपल्या चेहऱ्यावरती त्याचे एक्सप्रेशन्स आले पाहिजे. दॅट इज इम्पॉर्टंट पार्ट हिअर. सो प्रॉपर एक्सप्रेशन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट दॅट. हॅपी असेल तर तुमचा चेहरा हॅपी दिसायला पाहिजे. दुःखी असेल तर तुमचा चेहरा हा दुःख व्यक्त करणारा असणं गरजेचं आहे. सो दॅट इज इम्पॉर्टंट इन एक्सप्रेशन्स. सो वेन रीडिंग विथ फ्लुएन्सी कम्स देअर, एक्सप्रेशन really plays very important role. It depends upon one's involvement in reading and the knowledge. एक्सप्रेशन्स केवढा इन्व्हॉल्वमेंट केव्हा होती त्याची, तर तुमचं केवढं इन्व्हॉल्वमेंट आहे रिडिंग दॅट नॉलेज यावरती डिपेंड्स करत असतं. सो दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ॲज फार ॲज एक्सप्रेशन्स आर कन्सर्न्ड. नेक्स्ट वन, मिनिंगफुल चंक्स. मित्रांनो 2018ला याच्यावरती 2 मार्काची टीप येऊन गेलेली आहे. दॅट्स वाय आय हॅव गिव्हन सम वेटेज ऑन इट. वेटेज देण्याचं कारणच ते आहे मित्रांनो की वन शुड अंडरस्टँड व्हॉट इज द मिनिंगफुल चंक्स. आता मिनिंगफुलचा अर्थ सर्वांना माहिती, अर्थपूर्ण. आणि चंक्स म्हणजे काय? चंक्स म्हणजे एक ग्रुप ऑफ वर्ड्स. ग्रुप ऑफ वर्ड्स म्हणजे आपल्या आय स्पॅन मध्ये जेवढे ग्रुप ऑफ वर्ड्स आपल्याला घेता येतात आणि वी कॅन रीड इट ॲट वन्स, दॅट इज कॉल्ड द चंक्स. म्हणजे एक भाग, वाक्याचा एक भाग. फॉर एक्झाम्पल शेवटचं वाक्य पाहायच्या म्हटलं की जिथे मी एक वाक्य दिलेलं आहे, ते पहिलं वाक्य वाचतो, नंतर आपण वरच्या माहितीकडे जाऊ. फॉर एक्झाम्पल लास्ट वन, द हेवी स्नो फेल फ्रॉम द स्काय लाईक अ जायंट ब्लँकेट स्लोली लोअरिंग इटसेल्फ ऑन टू द अर्थ. आता मग हे पूर्ण मोठं वाक्य आहे. त्या मोठ्या वाक्याचं काही चंक्स बनवलेले आहेत, काही पार्ट बनवलेले आहेत, आणि तो पार्ट हा स्पेसिफिक मिनिंग पण कन्व्हे करत असतो. मग ज्यावेळेस तुम्हाला ते वाक्य लेसन वाचायचं असतं, एक पूर्ण वाक्य वाचायचं असतं, त्यावेळेस वी कॅनॉट रीड दॅट द होल सेंटेन्स. एकाच याच्यामध्ये आपण ते वाचू शकत नाही. सो वी हॅव टू मेक सम ग्रुप ऑफ वर्ड्स टुगेदर, meaningful group of words together, so it become a meaningful chance. Okay, try to understand the concept. One can enhance one's fluency in reading by meaningful passages. One's point of view fluency automatically increases. Breaking up pages, paragraphs, and even sentences into meaningful phrases can help students strengthen their reading fluency. This strategy is called chunking. काय म्हटलेलं पहा, ब्रेकिंग अप पेजेस, पॅरेग्राफ्स आणि इव्हन सेंटेन्सेस इंटू अ मिनिंगफुल फ्रेजेस. हे जे काही खालचं वाक्य आहे ना, त्याला मी मिनिंगफुल फ्रेजेस मध्ये ते ब्रेक केलेले आहेत, ब्रेक केले ते सेंटेन्स. मग तुम्ही पॅरेग्राफ पण करू शकता, पेजेस पण करू शकता, सेंटेन्स पण करू शकता. याच्यातून काय होतं रे, हेल्प स्टुडंट्स स्ट्रेंथन देअर रीडिंग फ्लुएन्सी. हे असं जर चंक असे गॅपने म्हणजे ब्रेकिंग सेंटेन्स करून जर आपण वाचले तर इट कॅन स्ट्रेंथन देअर रीडिंग फ्लुएन्सी. विद्यार्थ्यांची रीडिंग फ्लुएन्सी वाढली जाते या ठिकाणी, म्हणजे ते अडथळा निर्माण होत नाही त्यांना.
This is a chunking. Chunking is the grouping of words in a sentence into short meaningful phrases. आता कंसामध्ये म्हटलं युजली 3 to 5 वर्ड्स. चंक करणे म्हणजे एक पार्ट करणे, त्या वाक्याचा एक भाग बनवणं. म्हणजे खालचं वाक्य जर पाहिलं तर त्याचे किती भाग बनवलेले आहेत पहा, 1 2 3 4 पार्ट्स केलेले आहेत. ओके. आणि प्रत्येक पार्ट मध्ये किती शब्द आहेत पहा रे. पहिल्या याच्यामध्ये 3 शब्द आहेत, पुढच्यामध्ये फेल फ्रॉम द स्काय 4 शब्द आहेत. नंतर लाईक अ जायंट ब्लँकेट याच्यामध्ये 3 शब्द आहेत. नंतर स्लोली लॉरिंग इटसेल्फ ऑन टू द अर्थ याच्यामध्ये 5 ते 6 शब्द आहेत. ओके. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चंकिंग करत असतात त्यावेळेस युजली यू हॅव टू मेक अ सेंटेन्स इनटू सम ग्रुप ऑफ वर्ड्स. Usually there are 3 to 5 words comes together and it become one chunk. This process prevents word by word reading. हे काय करतं रे? ज्यावेळेस रीडिंग फ्लुएन्सी आपल्याला वाढवायची असते त्यावेळेस जर आपण मिनिंगफुल चंक्सनी ते शब्द किंवा ते वाक्य वाचायचा प्रयत्न केला तर वर्ड बाय वर्ड रीडिंग आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत नाही. एक एक शब्द वाचायचा नसतो, तर ग्रुप ऑफ वर्ड शुड कम्स टुगेदर विच कॅन कॉज अ लॅक ऑफ कॉम्प्रिहेन्शन. जर आपण असं केलं नाही तर काय होतं, कॉम्प्रिहेन्शन आपल्याला करता येत नाही. सिन्स स्टुडंट्स फॉरगेट द बिगिनिंग ऑफ द सेंटेन्स बिफोर दे गेट टू द एंड. आणि म्हणून meaningful chunks are very important when reading fluency is there. So guys, this is very important thing. If the question comes related about the meaningful chunks, at least you have to write one sentence with a group of words. मी जसं खाली एक्झाम्पल दिलेले आहे तशा पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल देणे या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि यू हॅव टू राईट अ फ्यू सेंटेन्सेस अबाउट मिनिंगफुल चंक्स. ओके, नेक्स्ट. Number 8, pauses. Yes, I told you that this is also important part. Pauses means what? Pauses means reading aloud is essential to comprehension of both listeners and readers. You know that when I start reading loudly, what is the main thing for me? That the listener should understand what am I saying, what am I reading. मी काय वाचतोय हे लिसनरला कळालं पाहिजे. and they should comprehend it. त्याचा अर्थ त्यांना कळायला पाहिजे. So pauses are very important part there. Okay, next point number 2 means to stop or take a small break before continuing. आता पॉज म्हणजे काय, जसं मागचं वाक्य मी वाचलं तर एक ग्रुप ऑफ वर्ड्स एकत्र करून मी तिथे पॉज घ्यायचो थोडा, नंतर पुढचे ग्रुप ऑफ वर्ड्स एकत्र वाचायचो. त्याच्यामुळे काय होतंय की इट्स अ स्मॉल ब्रेक. and reading pauses are important. रीडिंग मध्ये पॉजेस अतिशय महत्वाचे असतात. नेक्स्ट वन, and reading aloud a pause which is properly taken creates proper meaning. Yes, proper pauses always creates proper meaning. तुम्हाला गमतीशीर अनेक गोष्टी तुमच्या शिक्षकांनी ऐकून दाखवलेल्या असेल की when you don't take the pause, definitely the meaning is different there. And if you take a pause and say something, it has a different meaning there, right? Now, the next point is stress. So, what is stress? Stress is the degree of force one applies on a word or a syllable while uttering. एखादा शब्द किंवा शब्दामधले सिलॅबस ज्यावेळेस आपण वाचत असतो त्यावेळेस समटाइम्स वी गिव्ह द स्ट्रेस देयर. सो वी हॅव द 2 टाइप्स ऑफ स्ट्रेसेस. याच्यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. जर 2 मार्काला प्रश्न विचारला तर आय थिंक दॅट दिस इज इम्पॉर्टंट थिंग. सो वी हॅव 2 टाइप्स ऑफ स्ट्रेसेस, वर्ड स्ट्रेस अँड सेंटेन्स स्ट्रेस. सो व्हेन देयर इज अ वर्ड स्ट्रेस, यू नो सिलॅबल्स आर इम्पॉर्टंट दॅट. हा, इथे तुम्हाला 2 टाइप्स लिहायचे. त्याच्यामध्ये वर्ड ट्रेस तुम्हाला एक शब्द लिहायचा आहे, शब्दामधले जे काही सिलॅबल्स असतील त्या सिलॅबल वरती कशावरती स्ट्रेस असेल ते तुम्हाला तिथे आयडेंटिफाय करायचं, पुटिंग द स्ट्रेस.
Sentence stress मध्ये you know that when there is a sentence stress, words are very important there. And which words are very important? Which words are very important? You know that. ट्रेस वर्ड कोणकोणते आहेत है ना. ऍडवर्ब असेल, ऍडजेक्टिव्ह असेल, बरोबर, प्रॉपर नाउन असेल, ऍडव्हर्ब असेल, ऍडजेक्टिव्ह असेल. These words are very important in a sentence. So those words should be stressed there. So these are 8 points which can be considered when you think about the reading with fluency. Okay, next. Sorry. So these are the points that I think you should focus on these points. Okay. मित्रांनो, याच्या पुढचा जो एक्सप्रेशन्स राहिलेले आहेत स्ट्रेस वर्ड्स आणि नॉट ट्रेस वर्ड. स्ट्रेस वर्ड मध्ये मी आताच तुम्हाला सांगितलं की कोणते स्ट्रेस वर्ड्स असतील. स्ट्रेस वर्ड कोणते असतील त्याच्यामध्ये प्रॉपर नाउन असेल, वर्ब असेल, ऍडवर्ब असेल, ऍडजेक्टिव्ह असेल. ओके, नॉर्मली ऑल दीज वर्ड्स आर स्ट्रेस. आणि विच आर नॉट ट्रेस वर्ड, कोणकोणते ट्रेस वर्ड होत नाही तर साधारणतः प्रेपोजिशन्स असतील, आर्टिकल असतील, कंजक्शन्स असतील, इंटरजेक्शन्स असतील. सो दीज वर्ड्स आर नॉट स्ट्रेस. राईट. तर ह्या पैकी हे जे काय 8 दिलेले यापैकी कोणतेही मित्रांनो 5 ते 6 करून ठेवा की जेणेकरून याच्यावरती जर प्रश्न विचारला गेला, मी तर असं म्हणेन प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे याच्यावरती, तर हे मुद्दे तुमच्या विचारात लक्षात राहू द्या. नोट डाऊन ऑल दीज पॉइंट्स. Try to have the practice at home, how to write about the stress, how to write about the intonations, how to write about the meaningful chants, so that it will be easy for you to understand, to write proper answer in coming exam. Okay. मित्रांनो, परत एकदा मला तुम्हाला सांगायला आवडेल की याच्यावरती बऱ्यापैकी भर द्या. प्रत्येक वर्षी प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यामुळे याही वर्षी प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे. होप यू ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट आय मीन टू से and just focus on these questions. Definitely will get the good marks in coming exam. मित्रांनो, या युट्यूबच्या आतमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागचे जे 2 व्हिडिओ मी पाठवलेले आहेत 1.1 वरती, म्हणजे प्रोसेस ऑफ रीडिंग, आणि 1.2 टाइप्स अँड टेक्निक्स ऑफ रीडिंग, याचे पण दोन्हींचे पण मी युट्यूब लिंक या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही ते ऐका. ते ऐकल्यानंतर क्रमवारीने हे ऐकायला सुरुवात करा, सो दॅट यू कॅन हॅव द कंटिन्युटी ॲज फार ॲज दिस युनिट इज कन्सर्न्ड. ओके, चला आपण इथे थांबूया. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा परीक्षेसाठी. तुम्हाला ऑल द बेस्ट, आणि पुढचे येणारे व्हिडिओ ऐकत राहा. चलो, थँक्यू, बाय बाय.